आज महाराष्ट्र सायबरचा जो 1930 क्रमांक आहे याच्यात दररोज 8 ते 10 हजार तक्रारी येतात। आपण एआयचा वापर करून या सगळ्या तक्रारी नोंदवण्याची व्यवस्था केली आहे, त्याचं विश्लेषण करण्याची व्यवस्था केली आहे, त्याला रिस्पॉन्ड करण्याची व्यवस्था केली आहे। आज देशात सर्वाधिक कॉल हँडल करण्याची क्षमता आणि करण्याचं काम हे आपण करतो आणि देशातला सर्वात मोठा डिजिटल अरेस्टचा घोटाळा देखील 58 कोटी रुपयाचा हा आपण त्या ठिकाणी पकडलाय, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, आंध्र या 5 राज्यातनं 33 आरोपींना अटक केली आहे। एकूण 45 आरोपी याच्यामध्ये आहेत आणि जवळपास 6000 मॅन्युअल खाती याची आपण फ्रीज केलेली आहेत आणि एक मोठा प्रहार डिजिटल अरेस्टवर देखील झालाय।